हॅलो फ्रेंड्स, आज आपण क्लास 10 सब्जेक्ट सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट फर्स्टमधला चॅप्टर 3 दॅट इज द केमिकल रिॲक्शन अँड इक्वेशन याच्यामधल्या लेक्चर नंबर 3ला सुरुवात करणार आहोत. याआधी आपण लेक्चर फर्स्ट आणि लेक्चर सेकंड हे कंप्लीट केलेलं आहे. आता आपल्याला लेक्चर 3मध्ये ज्याचा अभ्यास करायचा आहे दॅट इज द स्टेप्स इन बॅलन्सिंग अ केमिकल रिॲक्शन. आता स्टेप्स इन बॅलन्सिंग अ केमिकल रिॲक्शनला सुरुवात करण्याआधी आपण सर्वप्रथम पाहूया बॅलन्स इक्वेशन अँड अनबॅलन्स इक्वेशन. बॅलन्स इक्वेशन कशाला म्हणतात आणि अनबॅलन्स इक्वेशन कशाला म्हणतात याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. तत्पूर्वी एक ॲक्टिव्हिटी त्यांनी आपल्याला दिलेली आहे. ती ॲक्टिव्हिटी कंप्लीट करण्यासाठी एक रिॲक्शन इथे पाहिजे. ती रिॲक्शन मी आधी लिहून घेतो. त्यात रिॲक्शन जी आपण लेक्चर सेकंडमध्ये ॲक्टिव्हिटीमध्ये आपण केलेली आहे दॅट इज द AgNO3 plus NaCl, and here we can get AgCl plus NaNO3. So look at this. Complete the table aside on the basis of the equation 9. आता हा जो टेबल दिलेला आहे 3.5 हा आपल्याला कंप्लीट करायचा आहे आणि तो कशाच्या बेसवर, बेसिस ऑन इक्वेशन 9. हे जे मी इक्वेशन लिहिलेलं आहे दॅट इज द इक्वेशन नंबर 9. याला आपण इक्वेशन 9 म्हणू शकतो. आता इथे बघा, इट इज सीन दॅट द नंबर ऑफ ॲटम्स ऑफ द एलिमेंट्स इन द रिॲक्टंट in this equation is the same as the number of atoms of those elements in the product. Such equation is called balance equation. सर्वात आधी या टेबलमध्ये काय दिलेलं आहे ते आपण पाहू आणि नंतर मग हे बॅलन्स इक्वेशन म्हणजे काय हे पूर्ण कन्सेप्ट आपल्या लक्षात येऊन जाईल. आता या टेबलमध्ये यांनी आपल्याला एलिमेंट्स दिलेले आहे, नंतर एका बाजूला रिॲक्टंट आणि एका बाजूला प्रॉडक्ट दिलेलं आहे. आता याच्यामध्ये नेमकं जेवढी एलिमेंट आहे ते एलिमेंटची रिॲक्टंटमधली संख्या किती आणि प्रॉडक्टमधली संख्या किती ही आपल्याला पाहायची आहे. रिॲक्टंट कोणाला म्हणतो आपण, जे लेफ्ट हँड साईडला असतात ते रिॲक्टंट, जे राईट हँड साईडला असतात ते प्रॉडक्ट, आणि जो ॲरो आहे हा ॲरो हा नेहमी आपल्याला प्रॉडक्टच्या साईडला त्याची डायरेक्शन असलेली पाहायला मिळतं. आता सर्वप्रथम आपण Agचे ॲटम रिॲक्टंटमध्ये किती आहे ते पाहूया. हिअर 1, इथे फक्त एकच Agचा पाहायला मिळतो. जर आपण प्रॉडक्टमध्ये पाहिला इथे सुद्धा Agचा 1, जे आपण काउंट करतो त्याला मी क्रॉस करेल. हा एक Ag झाला. सेकंड N, हिअर 1, हिअर ऑल्सो 1, हा इथे 1 आणि हा सुद्धा 1, म्हणजे इथे 1 1. ऑक्सिजन हिअर O3, हिअर ऑल्सो O3 मीन्स हिअर ऑक्सिजन, हिअर 3 and here also 3. Then sodium here 1, here also 1, and chlorine here 1 and here also that is the 1 1. Look at the total details in the equation. The equation कोणतं होतं आपलं, AgNO3 plus NaCl, it gives AgCl plus NaNO3. आता इथे जर आपण कंपेअर जर केलं तर नंबर्स ऑफ ॲटम ऑफ एन एलिमेंट इन रिॲक्टंट are equal to the number of atoms of an element in product. या दोन्हीमधले जे ॲटम्स आहेत, मग हे Agचे असोत, Nचे असोत, Oचे असोत, Naचे असोत किंवा Clचे असोत, हे दोन्हीमध्ये आपण जर पाहिलं तर या दोन्हीमध्ये आपल्याला संख्या ही सारखीच पाहायला मिळते. म्हणजे बघा इथं काय म्हटलेलं आहे, इट इज सीन दॅट द नंबर ऑफ ॲटम्स ऑफ द एलिमेंट इन द रिॲक्टंट इन दिस इक्वेशन इज सेम as the number of atoms of those elements in the product. Such an equation is called a balance equation. जेव्हा आपण कंपेअर केलं आणि कंपेअर केल्यानंतर रिॲक्टंटमध्ये असलेल्या एलिमेंटच्या ॲटमची संख्या आणि प्रॉडक्टमध्ये असलेल्या एलिमेंटच्या ॲटमची संख्या ही जेव्हा इक्वल असते तेव्हा आपण त्याला बॅलन्स इक्वेशन असं म्हणतो. दॅट इज कॉल्ड बॅलन्स इक्वेशन. आता याच्या अपोजिट, इफ द नंबर ऑफ ॲटम्स ऑफ ईच एलिमेंट इज नॉट द सेम ऑन द टू साइड्स ऑफ द इक्वेशन इट इज कॉल्ड अनबॅलन्स. आणि जेव्हा जर याच्यामध्ये जर ते दोन्ही साईडचे जर ॲटमची संख्या जर जुळत नसेल किंवा इक्वल राहत नसेल तर तेव्हा त्याला आपण अनबॅलन्स इक्वेशन असं म्हणतो. अँड धिस इज द इन केस ऑफ बॅलन्स इक्वेशन अँड अनबॅलन्स इक्वेशन. लुक ॲट दिस. इन एनी रिॲक्शन, ऑलवेज रिमेंबर, in any reaction the total mass of each of the element
in the reactant is same as the total mass of each of the respective element in the product. हे बघा, जेवढंही एखादा एलिमेंटचं मास जेवढं त्याच्या रिॲक्टंटमध्ये आहे तेवढंच मास त्याच्या प्रॉडक्टमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याला म्हटलेलं आहे लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मास. त्यालाच आपण लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मास असं म्हणतो आणि याचा अभ्यास आपण 9th स्टँडर्डमध्ये चांगल्या प्रकारे केलेला आहे. आता आपल्याला सुरुवात करायची आहे स्टेप्स इन बॅलन्सिंग द केमिकल रिॲक्शन. आता याच्या स्टेप्स जे आहेत ते एक स्टेप्स घेऊन आपल्याला हे केमिकल इक्वेशन कशा प्रकारे बॅलन्स करतात ते आपल्याला पाहायचं आहे. आता इथे याच्यासाठी आपल्याला त्यांनी एक इक्वेशन दिलेलं आहे. कन्सिडर द फॉलोइंग इक्वेशन ॲज अ एक्झाम्पल. लुक ॲट दिस. सोडियम हायड्रॉक्साईड प्लस सल्फ्युरिक ॲसिड. हिअर वी कॅन गेट सोडियम सल्फेट प्लस वॉटर. आता इथे हे जे इक्वेशन दिलेलं आहे हे इक्वेशन वर्ल्ड इक्वेशन आहे. त्यांनी दिलेले आहे स्टेप्स. फर्स्ट लुक ॲट दिस. राईट द केमिकल इक्वेशन फ्रॉम द गिवन वर्ड इक्वेशन. तुम्हाला हे वर्ड इक्वेशन दिलेलं आहे कारण हे शब्दात लिहिलेलं आहे म्हणून आपण त्याला वर्ड इक्वेशन म्हणतो. याचा अभ्यास आपण सेकंड लेक्चरमध्ये केलेला आहे. आता याला कन्व्हर्ट करून आपल्याला केमिकल इक्वेशनमध्ये लिहायचं आहे. मग केमिकल इक्वेशनमध्ये लिहिताना आपण काय करतो की त्याचे जे मॉलिक्युलर फॉर्म्युले आहेत त्या फॉर्म्युल्याचा यूज करून त्याला आपण केमिकल फॉर्म्युले किंवा मॉलिक्युलर फॉर्म्युले जे आहेत त्याचा यूज करून आपण त्याला लिहितोय. लुक ॲट दिस स्टेप्स फर्स्ट. त्याच्यामध्ये आपण लिहिलेलं आहे NaOH प्लस H2SO4 and here we can get Na2SO4 plus H2O and this is the chemical equation जे आपण या वर्ड इक्वेशन पासून लिहिलेलं आहे. देन स्टेप सेकंड. चेक वेदर द इक्वेशन 10. आता याला इक्वेशन नंबर 10 म्हटलेलं आहे. आधी आपण इक्वेशन नंबर 9 पाहिला. याला पूर्ण इक्वेशनला नंबरिंग केलेले आहे. चेक वेदर द इक्वेशन 10 इज बॅलन्स ऑर नॉट. आता हे बॅलन्स आहे किंवा नाही हे आपल्याला पाहायचं आहे. कशाच्या सहाय्याने? बाय कम्पेअरिंग द नंबर ऑफ ॲटम ऑफ द व्हेरियस एलिमेंट्स प्रेझेंट ऑन द टू साईड्स ऑफ द इक्वेशन. म्हणजे आपल्याला रिॲक्टंटमध्ये असलेले ॲटमची संख्या आणि प्रॉडक्टमध्ये असलेल्या ॲटमची संख्या पर्टिक्युलर एलिमेंटची एकदा चेक करायची आहे. आता इथे जी रिॲक्शन दिलेली आहे ती रिॲक्शन आपण पाहूया. ही जी रिॲक्शन आहे ही सोडियम. तर सोडियममध्ये इथे 1 रिॲक्टंटमध्ये आणि प्रॉडक्टमध्ये इथे Na2 म्हणजे हिअर 2. Oxygen here 4 and this is the 1. 4 plus 1 that is the 5 and here 4 and here 1 that is the also 5. Hydrogen, look at this 2 and this is the 1 that is the 3 and here hydrogen that is the 2 and last one that is the sulfur, here 1 and here also 1 that is the 1 and 1. आता इथं आपण पूर्ण इक्वेशनचं कम्पेअर केलेलं आहे. आता बघूया. It is seen that the number of atoms of all the elements on the two sides are not the same. इथे सेम नाही. इथे बघा एक हा इक्वल दिसत नाही आहे आणि त्याच्यानंतर इथे हा म्हणजे सोडियम आणि हायड्रोजनचे जे ॲटम्स आहेत रिॲक्टंट आणि प्रॉडक्टमध्ये इथे आपल्याला ते इक्वल पाहायला मिळत नाही आणि म्हणूनच आपण याला कोणतं इक्वेशन म्हणू शकतो? इट इज द अनबॅलन्स इक्वेशन. म्हणजे याला आपल्याला आता बॅलन्स करणे आहे. स्टेप बघा. पहिली स्टेप काय केली आपण? जे वर्ड इक्वेशन होतं त्याला केमिकल इक्वेशनमध्ये कन्वर्ट करून लिहिलं. सेकंड स्टेप आपण त्याला कम्पेअर केलं, बॅलन्स आहे की अनबॅलन्स आहे ते चेक केलं. आता त्यानंतर थर्ड स्टेप. स्टेप नंबर थर्ड. इट इज कॉन्व्हिनियंट टू स्टार्ट बॅलन्सिंग अन इक्वेशन फ्रॉम द कंपाऊंड विच कंटेन द मॅक्झिमम नंबर ऑफ ॲटम. आता याला सुरुवात कशा प्रकारे करायची? बॅलन्सिंगला सुरुवात कुठून करायची? तर रिॲक्टंट आणि प्रॉडक्ट जी कोणतं आपलं केमिकल इक्वेशन जे आहे त्या केमिकल इक्वेशनमध्ये ज्याच्यामध्ये सर्वात जास्त ॲटम आहेत असा जो कंपाऊंड आहे की ज्याच्यामध्ये सर्वात जास्त ॲटम आहेत त्याच्यापासून सुरुवात करायची. ते सोयीचं होईल. मोर ओव्हर इट इज अ कॉन्व्हिनियंट टू फर्स्ट कन्सिडर दॅट द एलिमेंट इन धिस कंपाऊंड विच हॅज अनइक्वल नंबर ऑफ ॲटम ऑन द टू साईड्स. आता याच्यामध्ये आपल्याला सर्वात आधी असा एक कंपाऊंड पाहायचा आहे की ज्याच्यामध्ये सर्वात जास्त ॲटम्स आहेत. आता ही जर रिॲक्शन आपण जर पाहिली तर याच्यामध्ये कंपाऊंड सर्वात जास्त कशामध्ये पाहायला मिळतं? इथे Naचा 1 आहे, ऑक्सिजन 1 आणि हायड्रोजन म्हणजे इथे 4 झाले. इथे 2, 4 आणि 1 म्हणजे इथं 7 आणि इथे जर पाहिला आपण तर इथे सुद्धा आपल्याला 7 पाहायला मिळतात. लुक ॲट दिस इक्वेशन.
इन द इक्वेशन 10 जे आता आपण पाहिलं, देअर आर टू कंपोनंट्स Na2SO4 अँड H2SO4 विच कंटेन द मॅक्झिमम नंबर दॅट इज 7 ॲटम्स इच. या दोघांमध्ये आपण 7 जे ॲटमची संख्या पाहतो. एनी वन ऑफ देम कॅन बी सिलेक्टेड. आता याच्या दोघांपैकी कोणतं एक आपण घेऊ शकतो. तर याच्यामधला सर्वात आधी त्यांनी काय म्हटलेलं आहे, सिलेक्ट द Na2SO4. आता Na2SO4 घेतला. फर्दर सिलेक्ट द सोडियम फॉर बॅलन्सिंग ॲज द नंबर ऑफ ॲटम्स ऑफ सोडियम in this compound is unequal on the two sides. It should be remembered that the formula of the compound cannot be changed while balancing a number of atoms. It means that here to make the number of sodium atom in the reactant as 2, formula NaOH cannot be changed to Na2OH. Instead, a factor 2 will have to be applied to NaOH. Write down the resulting equation 10(1) ऑन डुईंग दिस. आता बघा काय केलं, सर्वात आधी यांनी असं म्हटलं की जो ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त ॲटम असतील असा कंपाऊंड सिलेक्ट करा. असे दोन मिळाले आपल्याला, एक आहे Na2SO4 आणि एक आहे H2SO4. त्या दोनपैकी कोणताही आपण एक घेऊ शकतो. तर इथे आपण घेतला Na2SO4. आता Na2SO4 मध्ये आपण जर चेक केलं तर याच्यामध्ये आपल्याला अनबॅलन्स कोण आहे तर जर पाहिला Na2SO4 मध्ये, तर याच्यामध्ये ऑक्सिजन जो आहे तो सुद्धा आपल्याला सेम पाहायला मिळतो दोन्ही बाजूला आपण जर चेक केला तर. त्याच्यानंतर सल्फरची संख्यासुद्धा आपल्याला इक्वल पाहायला मिळते. बघा इथं आपण पाहिलेली आहे, ऑक्सिजन सेम आहे आणि सल्फरसुद्धा सेम आहे. मग याच्यामध्ये अनइक्वल कोण आहे तर याच्यामध्ये अनइक्वल होता फक्त सोडियम. मग सोडियमला आपल्याला बॅलन्स करायचं आहे. मग सोडियमला बॅलन्स करत असताना जर आपण पाहिलं तर रिॲक्टंट साईडला सोडियमची संख्या आहे 1 आणि प्रॉडक्ट साईडला सोडियमची संख्या आहे 2. मग याला बॅलन्स करण्यासाठी याला आपण मल्टिप्लाय केलं बाय 2ने. आणि हिअर जेव्हा आपण याला मल्टिप्लाय करतो तेव्हा आपण सोडियमला 2 मध्ये कन्वर्ट केलेलं इथे आपल्याला पाहायला मिळेल. आता हे जे 2 मध्ये म्हणजे सोडियमची संख्या 2 झालेली आहे. मग आता हा कोणत्या फॉर्म्युलामध्ये होता, दॅट इज द NaOH. बघा NaOH मध्ये आपल्याला सोडियम 2 करायचे आहेत. मग हे लिहित असताना हे आपण Na2OH अशा प्रकारे लिहू शकत नाही, कारण असं जर आपण याला बॅलन्स करायचा प्रयत्न केला तर इथे आपण हा पूर्ण फॉर्म्युला चेंज केलेला पाहायला मिळतो. म्हणून ही प्रोसेस इट इज द रॉंग. आपल्याला याला जर बॅलन्स करायचं असेल तर आपल्याला याच्या समोर याला कोइफिशियंट म्हणून आपण याला यूज करू शकतो, दॅट इज द 2NaOH. अशा प्रकारे आपल्याला याला बॅलन्स करावं लागेल. हेच इथं आपल्याला या 2-3 स्टेटमेंटमध्ये त्यांनी दाखवलेलं आहे. तर ही रिॲक्शन जी आहे आपण बॅलन्स केल्यानंतर कशा प्रकारे लिहिलेली आहे ते बघा. लुक ॲट दिस, दॅट इज द इक्वेशन नंबर 10(1). इथे ट्वाइस NaOH जे मी आधी तुम्हाला आताच एक्सप्लेन केलेलं आहे, प्लस H2SO4 देन Na2SO4 प्लस H2O अँड दिस इज द इक्वेशन नंबर 10(1). याला 10(1) म्हटलेलं आहे. आता याच्यानंतर बघा नेक्स्ट स्टेप्स काय आहे. पहिले आता इथपर्यंत झालेलं आहे. आता परत चेक वेदर द इक्वेशन 10(1) इज बॅलन्स ऑर नॉट. आता परत म्हणजे प्रत्येक वेळा जेव्हा जेव्हा आपण बॅलन्स करत जाऊ तेव्हा पर्टिक्युलर जेव्हा एखादा एलिमेंटचे ॲटम आपण बॅलन्स करतो तेव्हा होऊ शकतं की त्याला बॅलन्स करत असताना दुसरा एखादा एलिमेंट जो आहे तो अनबॅलन्स होईल, त्याचे ॲटम अनबॅलन्स होतील. किंवा कधी कधी असं होतं की याला बॅलन्स करत असताना दुसरासुद्धा बॅलन्स होऊन जातो. म्हणून प्रत्येक वेळेस एक एक स्टेप जेव्हा आपण बॅलन्स करतो तेव्हा प्रत्येक वेळेस आपल्याला ते इक्वेशन बॅलन्स आहे किंवा नाही हे प्रत्येक वेळी चेक करायचं आहे. आता आपण इथं पहिले एक सोडियमला बॅलन्स केलेलं आहे, पण परत एकदा आपल्याला हे इक्वेशन चेक करायचं आहे की ते बॅलन्स झालं किंवा नाही. तर हे जे इक्वेशन आहे हे आपल्याला परत इथे चेक जर केलं तर सोडियम 2 हिअर ऑल्सो सोडियम 2 ते आताच आपण बॅलन्स केलं. ऑक्सिजन लुक ॲट दिस. आता हा जो 2 आपण समोर लावलेला आहे हा 2 सोडियमसाठी आहे, ऑक्सिजनसाठी आणि हायड्रोजनसाठी सुद्धा तो लागू पडतो. म्हणजे इथे आता ऑक्सिजन किती झाले 2 आणि हे 4 म्हणजे इथे टोटल 6 अँड हिअर 4 हिअर 1 दॅट इज द 5. देन हायड्रोजन हिअर 2 हायड्रोजन, याच्यामधले हे 2 हायड्रोजन आणि हे 2 दॅट इज द 4 हायड्रोजन अँड हिअर लुक ॲट द 2 हायड्रोजन अँड इन केस ऑफ द सल्फर दॅट इज द 1 अँड 1. म्हणजे जर पूर्ण इक्वेशन जर आपण इथे चेक केलं तर बघा लुक ॲट दिस ऑक्सिजन अँड हायड्रोजन म्हणजे नंबर ऑफ ॲटम्स ऑफ ऑक्सिजन अँड नंबर्स ऑफ ॲटम इन product. Oxygen of hydrogen, numbers of atom in reactant and in product. This cannot be balanced. ते इक्वल नाही आहेत आणि म्हणून त्याला आपण अनबॅलन्स इक्वेशन असं म्हणू शकतो. वी फाइंड द इक्वेशन 10(1) इज नॉट बॅलन्स. इथे आपल्या लक्षात आलं की बॅलन्स नाही आहे.
as the number of oxygen and hydrogen atoms are unequal on the two sides. First balance the hydrogen number as it required to a smaller factor. आता इथं दोन्ही जर पाहिलं, ऑक्सिजन आहे आणि हायड्रोजन आहे, दोन्ही अनबॅलन्स आहे. मग आता नेमकं फर्स्ट कोणाला बॅलन्स करायचं? तो कोणाला बॅलन्स करायचं म्हटलेलं आहे? हायड्रोजनला. का? कारण याला बॅलन्स करण्यासाठी जे फॅक्टर जो आहे त्याला स्मॉलर फॅक्टर रिक्वायर करतो. आणि म्हणून बघा अशा वेळेस बरोबर लक्षात ठेवायचं की कोणाला, आता दोन्ही अनबॅलन्स असताना कोणाला बॅलन्स करायचं आहे? तर आपण हायड्रोजनला काय केलं? कारण नंबर इट्स रिक्वायर अ स्मॉलर फॅक्टर, त्याला बॅलन्स करण्यासाठी इथे स्मॉलर फॅक्टरची गरज आहे आणि म्हणून आपण इथे हायड्रोजनला सिलेक्ट केलं. अँड लुक ॲट दिस, अप्लाय अ 2 to the product H2O फॉर द बॅलन्सिंग इक्वेशन 10. आता इथे जर आपण इक्वेशन 10ला जर बॅलन्स केलं तर बघा इथे हे जे आहे ते इथं आपण त्याला कोणाला बॅलन्स केलेलं आहे? इथे आपण हायड्रोजनला बॅलन्स करतो आहे. इथे हायड्रोजनची जर संख्या आपण जर पाहिली तर याच्यामध्ये आपल्याला 4 रिॲक्टरमध्ये आणि प्रॉडक्टमध्ये 2 आहे. इथे आपण प्रॉडक्टमध्ये 2ला मल्टिप्लाय केलं आणि याला आपण इथे बॅलन्स केलेलं आपण पाहतो. आता हे जे बॅलन्स केलेलं जे आहे हे बॅलन्स केलेलं आपण इथे या रिॲक्शनमध्ये लिहितो आहे. अप्लाय फॅक्टर 2 टू द प्रॉडक्ट H2O. H2O मधला 2 फॅक्टरला आपण त्याला आताच पाहिलेलं आहे, मल्टिप्लाय केलं आणि त्याला बॅलन्स केलं. आता बॅलन्स केल्यानंतर इक्वेशन कशा प्रकारे आलं बघा. ट्वाईस NaOH हे जे आहे पूर्ण साईड जशीच्या तशी येईल कारण आपण प्रॉडक्ट साईडला बॅलन्स केलेलं आहे. नंतर Na2SO4. आता इथे आपण हायड्रोजनला बॅलन्स केलं तर इथे आपण हायड्रोजनला 2 ॲटम वाढवलेले आहे. मग आता इथे आपण H4O अशा प्रकारे लिहू शकत नाही. काय केलं आपण? कसं लिहावं लागलं आपल्याला? ट्वाईस H2O ही मेथड इथे आपल्याला वापरावं लागते आणि अशाच प्रकारे इथे आपण ट्वाईस H2O असं लिहिलं आहे. बऱ्याचदा काही विद्यार्थी अशा प्रकारे लिहितात आणि दॅट इज द रॉंग, कारण ते पूर्ण फॉर्म्युला चेंज होतो. आपल्याला फॉर्म्युल्यामध्ये कोणत्याच प्रकारचा चेंज करायचा नाही आहे. आपल्याला जो कोणताही रिॲक्टंट असो किंवा प्रॉडक्ट जो आपण त्याच्यामधल्या ॲटमला बॅलन्स करतो आहे त्याची संख्या आपल्याला त्या फॉर्म्युल्याच्या समोर लिहायची असते, एवढं लक्षात ठेवा. चेक वेदर द इक्वेशन 10-2. आता याला 10-2 नंबरचं इक्वेशन म्हटलेलं आहे. पहिलं जे होतं तर त्याला आपण 10-1 म्हटलेलं आहे. आता हे जे इक्वेशन बॅलन्स केलेलं आहे हे याला 10-2. चेक वेदर द इक्वेशन 10-2 इज अ बॅलन्स ऑर नॉट. It is seen that the number of atoms of all the elements are equal on both the sides. It means that the equation 10-2 is balanced equation. आता हे जे इक्वेशन आहे याला परत एकदा आपल्याला कम्पेअर करायचं आहे आणि कम्पेअर केल्यानंतर जर दोन्हीकडचे ॲटमची संख्या जर सारखी येत असेल तर मग त्याला आपण बॅलन्स इक्वेशन आहे असं आपण म्हणू शकतो. आता इथे जर आपण पाहिलं हे जे इक्वेशन आहे याला इथे सोडियमचे आपल्याला 2, इथे सुद्धा 2, एक-एकला आपण कट करू इथे. देन ऑक्सिजन हिअर, लुक ॲट दिस ऑक्सिजन 4 अँड दिस 2 मीन्स 6 हिअर ऑल्सो. ऑक्सिजन दिस इज द 4 अँड 2 ऑक्सिजन दॅट इज द 6. हायड्रोजन हिअर 2 अँड दिस 2 दॅट इज द 4 हायड्रोजन हिअर ऑल्सो 4 हायड्रोजन. देन लुक ॲट द हिअर सल्फर जर आपण पाहिलं इथे आपल्याला 1-1 जे आहे ते इथं आतमध्ये पाहायला मिळतात. आणि इथे पूर्ण जर रिॲक्शन जर आपण पाहिली तर इथे ऑक्सिजनमध्ये इथे 4 अँड दिस आर 5 अँड दिस इज द 4 अँड 1. इथे सुद्धा आपल्याला पूर्ण हे जे इक्वेशन आहे हे बॅलन्स झालेलं पाहायला मिळतं. इन दिस वे लुक ॲट दिस दॅट इज द नंबर ऑफ ॲटम्स इन द रिॲक्टंट अँड नंबर्स ऑफ ॲटम इन द प्रॉडक्ट आर सेम. दोन्हीकडचे आपल्याला इथे प्रॉडक्टमधले ॲटमची संख्या आणि रिॲक्टंटमधल्या ॲटमची संख्या एलिमेंटची ही सारखी पाहायला मिळते. अँड इन दिस वे balance the equation is obtained from an unbalanced equation by applying proper factor to appropriate reactant or product so as to balance the number of each elements in steps. And this is the total step in balancing a chemical reaction. अगदी सोप्या पद्धतीने आपण याला बॅलन्स करू शकतो. सर्वात आधी जे वर्ड इक्वेशन आहे त्याला केमिकल इक्वेशनमध्ये कन्वर्ट करायचं. सेकंड स्टेपमध्ये काय करायचं आहे की जो कोणता कंपाऊंड आहे ज्या कंपाऊंडमध्ये जास्तीत जास्त ॲटमची संख्या दिसते असा एक कोणता कंपाऊंड चूज करायचा आणि तिथून बॅलन्स करायला सुरुवात करायची आणि एक एक घटक बॅलन्स करायचा. आणि बॅलन्स केल्यानंतर प्रत्येक वेळेस रिॲक्टंट आणि प्रॉडक्टमधल्या ॲटमची संख्या प्रत्येक एलिमेंटची चेक करायची आणि जेव्हा जेव्हा ती अनबॅलन्स दिसेल त्याला आपण बॅलन्स करायचा प्रयत्न करायचा. जेव्हा ॲट अ टाईम 2 आपल्याला ॲटम
अनबॅलन्स असतात तेव्हा त्याच्यामध्ये जिथे छोटा नंबर आपल्याला फॅक्टर लागेल त्याला आधी घेऊन त्याला बॅलन्स करायचा प्रयत्न करायचा आणि अशा प्रकारे आपल्याला हे केमिकल रिॲक्शन जे आहे त्या बॅलन्स करायच्या आहेत. इथे आपलं लेक्चर नंबर 2 हे कंप्लीट झालेलं आहे. या लेक्चरमध्ये तुम्हाला स्टेप्स जे आहेत बॅलन्स करण्याच्या ह्या सर्व कळालेल्या असतील. थँक्यू.